मी आहे रे. मी कोण? अरे मी आहे रे. राम नाही भास्कर आहे मी. भास्कर. भासू तू इथं कसा? आर माझ्या पोटावरची बिडकी हलव रे आधी. आय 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 माझ्या अंगाला हात नको लावू. काय झालंय? सकाळपासनं ग्राउंड साफ करीत बसलोय रे मी. तरी तुला म्हणत होतो ग्राउंड खोदू नको बघ. नंद्या कमूनच देवानी पैलवान पैदा केले असतील रे. कमूनच माझ्या नशिबाला सगळे पैलवान घातले असतील. कुठून मला दुर्बुद्धी सुचली असेल आणि मी 51 रुपयाची त्या पोरीची विकास निधीची पावती फाडली असेल रे. आय आय आय